सुनील, नटाचं आणि दिग्दर्शकाचं नातं कसं असायला हवं असं तुला वाटतं? आणि आतापर्यंत तू ज्यांच्याबरोबर कामं केलीस त्यांच्याकडनं काय काय शिकलास, काय आठवणी आहेत त्या सगळ्यांच्या? आठवणी खूप आहेत आणि नटाचं आणि दिग्दर्शकाचं नातं मला असं वाटतं की जितकं तुम्ही त्या दिग्दर्शकाकडे स्वतःला सोपवून द्याल तितकं मला वाटतं एक तुमच्या भूमिकेला एक वेगळं डायमेन्शन येऊ शकतं. त्यामुळे ते फार आवश्यक आहे आणि दिग्दर्शकाशी जितकी तुमची मैत्री असेल तितकं ते जास्त खुलू शकतं. ती देवाणघेवाण चांगली होऊ शकते किंवा जर का नटाने नुसतंच की माझा अनुभव इतका आहे हेच गोष्ट धरून ठेवली आणि तुझा अनुभव असेल पण मला असं वाटतं ह्याच नोटवरती राहिलात तर कदाचित तुम्ही तुमच्यासारखं कराल, उत्तमच कराल, पण मग त्याला एक वेगळं डायमेन्शन येईल की नाही याविषयी मला थोडीशी शंका आहे. त्यामुळे जे सरेंडर होणं म्हणतात म्हणजे काय तर ते दिग्दर्शकाचं म्हणणं काय आहे किंवा त्यांनी पाहिलेलं नाटक त्या सेटअपमध्ये त्या फ्रेममध्ये तितकं त्या उठून येण्यासाठी तुम्ही सरेंडर होणं आवश्यक असतं. आणि माझ्या अनुभवांबद्दल म्हणशील तर विनय आपटेंच्याबद्दल मी तुला सांगितलंच की कसं त्यांनी उभं राहायला शिकवलं, रंगमंचावरती कसं वावरायचं, तो लाईट घेणं असेल, ते म्युझिकचं फील घेणं असेल, ते वाक्य बोलणं असेल, ते वाक्य शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी ते वाक्याचा शेवट कसा मनातल्या मनात जातो जाईपर्यंत तुम्ही म्हणजे खूप मोठं वाक्य म्हणायचं असलं तर त्याचं शेवटी मी त्या दिवशी तुला म्हटलं होतं की तिकडे तू जाऊ नकोस तरी सुद्धा तू गेलास. म्हणजे गेलास तुझं आतमध्ये गेलं तर काही अर्थ नाही त्याला. तर ते पोचवणं असेल या सगळ्या गोष्टी ज्या बेसिक विनयने शिकवल्या. त्यानंतर मी म्हटलं की दामू केंकरेंबरोबर मी काम करू शकलो. त्यांच्याबरोबर मी वगनाट्यात काम केलं होतं आणि ते कॉमेडी असून सुद्धा त्यांनी खूप कटाक्षाने आम्हाला सांगितलं होतं की ज्याच्यामध्ये तुम्ही या सगळ्या ॲक्शन्स करायच्या नाही आहेत. त्या तुम्ही नॅचरल रिॲक्शन्सवरती जितक्या काढाल तितके ते खुलतं आणि जितकं तुम्ही एकमेकांचं ऐकाल तितकं तुमचं काम जास्त चांगलं होतं. सो लेट देअर बी अ रिॲक्शन आणि तुमची रिॲक्शन इज ऑल्सो ॲक्टिंग. तुम्हाला नॉट नेसेसरीली प्रत्येक सुरुवातच तुम्ही केली पाहिजे. तुम्ही जसं रिॲक्ट व्हाल त्याच्यावरती सुद्धा ते नाटक हळूहळू चढत्या क्रमाने वर जाऊ शकतं. सो ही गोष्ट शिकली. चंद्रकांत कुलकर्णींचं त्यांच्या डोक्यातलं नाटक खूप मस्त घट्ट बसलेलं असतं. त्यांना माहिती असतं की काय एक्झॅक्टली आपल्याला नाटकातून दाखवायचं आहे आणि त्याचा भाषेवरती उत्तम ताबा आहे, त्याच्या संहितेवरती उत्तम ताबा असतो, त्याला एक्झॅक्टली लेखकाला काय म्हणायचं आहे, त्याला काय म्हणायचं आहे याच्याविषयी क्लॅरिटी असते आणि तो तशा पद्धतीने तुमच्याकडून ते नाटक उत्तम पद्धतीने वठवून घेतो. सो त्याच्याबरोबर काम करण्याची एक वेगळी मजा आहे. नंतर काही दिग्दर्शक असे असतात म्हणजे मंगेश आहे आत्ताच्या काळातले किंवा विजय केंकरे आहे ज्यांना त्यातली परम्युटेशन्स कॉम्बिनेशन्स करून बघण्यात इंटरेस्ट वाटतो. म्हणजे अगदी शेवटच्या प्रयोगापर्यंत म्हणजे प्रयोगाला उभे तुम्ही राहीपर्यंत कदाचित त्याच्यातले मुवमेंट्स बदलू शकतात. त्याचं तुमचं काय म्हणतात त्याला की लुक्स आहेत किंवा एखादा वॉक आहे या सगळ्यामध्ये फरक पडू शकतो. सो असे यासुद्धा गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात. त्याच्यानंतर प्रकाश बुद्धिसागर या दिग्दर्शकाबरोबर मी काम केलं, ज्याचं सेन्स ऑफ ह्युमर इतका ब्रिलियंट आहे आणि त्याला ती स्टेज क्राफ्ट सुद्धा इतकी सुंदर माहिती आहे. बायकोच्या नकळत नावाचं मी एक नाटक केलं होतं. म्हणजे तो आजारी पडला त्याच्या जस्ट आधीचं मला वाटतं त्यांनी दिग्दर्शित केलेलं ते शेवटचं नाटक होतं. त्यामुळे त्याचं ते टायमिंगवरती सगळं असतं आणि त्याचं टायमिंग कसं आलं पाहिजे आणि गोष्टी एखादा विनोदसुद्धा कसा तुम्ही छान पद्धतीने काढू शकता याविषयीचा त्याचा अभ्यास इतका ग्रेट आहे की तो एक वेगळा दिग्दर्शक होता. त्यामुळे हे सगळे दिग्दर्शक रवींद्र दिवेकरांबरोबर आम्ही श्री तशी सौ केलं किंवा देवेंद्र पी.एम. बरोबर आम्ही सारे नावाचं नाटक केलं जे अत्यंत पुन्हा एकदा गंभीर नाटक होतं. पण त्याची सुद्धा बऱ्यापैकी स्टाईल जी होती ती इम्प्रोव्हायझेशनवरती खूप अवलंबून होती. त्यामुळे खूप इन्सिक्युअर होतो आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत. कळतच नव्हतं कारण दररोज मुवमेंट्स बदलायच्या. पण मग त्याच्यातून कदाचित ते इन्सिक्युअर राहिल्यामुळे आम्ही कदाचित तो प्रयोग जो आहे तो
खणखणीत करू, जास्त अलर्टली केला का असं वाटतं. म्हणजे आता ही प्रत्येकाची एक स्टाईल आहे. सो प्रयोगाच्या आधी तू कसा असतोस सुरू होण्यापूर्वी? खूप टेन्स असतो प्रत्येक प्रयोगापूर्वी? प्रत्येक प्रयोगाच्या आधी. काही घाट असतात, म्हणजे त्याला आम्ही आमच्या भाषेत घाट म्हणतो. म्हणजे एखादं ठिकाण असतं की जिथली वाक्य तुम्हाला अगदी शेवटपर्यंत असं वाटतं की अरे इथे मी चुकीन की काय, त्याला आम्ही घाट म्हणतो. म्हणजे हा माझा घाट आहे, त्यामुळे मला इथे अलर्ट राहिलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत ते पार करत नाही ना तोपर्यंत तुम्ही धाकधूक असते. पण म्हणजे ते तिसरी बेल देऊन पहिली एंट्री होईपर्यंत, पहिली एकदा एंट्री झाली ना की मग मी रिलॅक्स असतो थोडासा. अदरवाईज आणि डॉक्टरांचं म्हणणं असायचं की डॉक्टर लागूंचं आम्ही जे ऐकलंय, मी त्यांच्याबरोबर काम नाही केलं नाटकात कधी, दुसऱ्या बेल नंतर ते विंगेत बसून ते स्वतःचे स्वतः असतात, त्यांना फार डिस्टर्बन्स आवडत नाही. आणि मला असं वाटतं की जर मी असं एका जागी बसलो तर मी जास्त नर्वस होईन, जास्त मला बर्डन येईल, टेन्शन येईल. म्हणून मी तिसरी बेल होईपर्यंतच जगातल्या सगळ्या गोष्टी करत असतो. मी मित्रांशी बोलत असतो, गप्पा मारत असतो, अगदी प्रेक्षकांची म्हणजे जे आपल्याला आतमध्ये भेटायला येतात त्यांच्याशी गप्पा मारतो, खूप धमाल करतो, कोणाची टेर खेस, टिंगलकर वगैरे सगळ्या गोष्टी मी करत असतो, जस्ट टू नॉट बी बर्डन्ड बाय द प्रेशर ऑफ परफॉर्मन्स. पण तिसरी बेल झाली की आमचं एक वाक्य आहे, आता बाण सुटला. मग त्या रंगभूमीवरती आणि त्या रंगदेवतेवरती सोडून द्यायचं. आणि पण तरी पहिले एंट्री पर्यंत असे, आता तू म्हणल्यावर पण माझ्या पोटात गोळा. गोळा. सहकलाकारांचं नातं कसं असायला हवं आणि ते प्रयोगागणिक बदलत जातं का, किंवा? खूप बदलत जातं. सहकलाकारांची अर्थातच तुमचं मैत्रीचं नातं असणं आवश्यक आहे. आणि ती मैत्री तुमची ना हळूहळू त्या प्रोसेसमध्ये, त्या वाचनाच्या प्रोसेसमध्ये, त्या इंटरॅक्शनच्या प्रोसेसमध्ये, त्या देवाणघेवाणीमध्ये, ती कामरादरी असं म्हणतात ना, ती खूप छान डेव्हलप होते. सो मला असं वाटतं की ते होणं फार आवश्यक आहे. आणि ते जितकं चांगलं असेल, जितकं ते निखळ निर्मळ कुठल्याही हेवे दाव्यांशिवायचं नातं असेल, तितकं मला वाटतं ते नाटक जास्त चांगलं रंगतं. मग अर्थातच ह्याच्यात कसं आहे की मला असं वाटतं की 100व्या प्रयोगापर्यंत किंवा 50व्या प्रयोगापर्यंत तुम्ही सगळ्या पॉसिबिलिटीज आजमावून बघत असता स्टेजवरती. तुम्ही ते गिव्ह अँड टेक्स खूप इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करत असता. एका पॉईंट नंतर कुठेतरी ते नाटक, मग तुम्ही ते रोज केल्यामुळे ते स्टेल होऊ लागतं. मग ते अपस्टेज करणं, मग ते स्वतःचं काम कसं चांगलं होईल याकडे लक्ष देणं, मग त्या सहकलाकाराला त्याच्या वरचढ आपण कसे होऊ हे बघणं. मग कधी कधी असंही होतं की आपण उत्तम करत असतो, पण तो माझ्या वरचढ हे जे काही पूर्वग्रह आपण घेऊन येतो त्यामुळे सुद्धा तुम्ही उगीच स्पॉइल करता रिलेशन, असंही वाटतं. नॉट नेसेसरीली तो कलाकार मुद्दामून करत असेल. त्यामुळे ते जितकं निर्मळ, या दृष्टीने म्हटलं मी की मोकळेपणा जितका असेल तुमच्यात तितकं ते चांगलं असू शकतं. म्हणजे जर का एखाद्याने कलाकारांनी सांगितलं झालं की तू का मला असं करतोयस, त्याला जर का मनात शंका आली आणि तो म्हणाला की तू का असं वागतोयस, तू असं करत नव्हतंस, तर त्या कलाकाराने हे जरा विचार करून ऐकून की आपण करतोय का मुद्दामून, आणि मुद्दामून करत असलो तर ह्याच्या लक्षात आलं आपण नको करूया किंवा आपण नाही केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी खूप क्लिअर माइंडनी तुम्ही नाटक म्हणून विचार करायला पाहिजे. पण सगळे करतात का? नाही दिसत तसं. पण त्याला सुद्धा म्हणलं की माणूस स्वभाव सुद्धा आहे ना त्याला कारणीभूत. नॉट ओनली, शेवटी तो माणूस आहे. मग त्याच्यातल्या ह्या सगळ्या भावना उचंबळून येतात. सो मी म्हटलं तसं की 50व्या प्रयोगापर्यंत उत्तम असतं, 100व्या प्रयोगापर्यंत ते जरासं असं विश्वेषित व्हायला लागतं. मग 200व्या प्रयोगापर्यंत मग त्याच्यात रिप्लेसमेंट्स होतात, भांडणं होतात, अशा अनेक घटना घडतात. 300व्या प्रयोगापर्यंत मग ती एक नुसतीच प्रयोग करण्याची एक चुरस असते किंवा प्रयोग करण्याचा एक आटापिटा असतो. 300-400 प्रयोग झाले ना की मग मात्र परत एकदा एक वेगळा त्याला मार्ग सापडतो आणि वेगळं नाटक सुरू होतं. विनोदी नाटकांमध्ये कधी कधी असंही होतं की मूळ संहितेपेक्षा फार वेगळंच नाटक काहीतरी होऊ लागतं.
पण एक ट्युनिंग हा एक भाग असतो, तो बऱ्याचदा रिप्लेसमेंट झाल्यावर ऍडजस्ट करणं फार कठीण जातं बऱ्याच ऍक्टर्सला. तर तुझा असा काही अनुभव आहे का? माझा खूप उत्तम अनुभव आहे. मी एकाच नाटकात रिप्लेसमेंट केली होती, ती म्हणजे मोरूची मावशीमध्ये, ज्यामध्ये मी जवळजवळ 600व्या प्रयोगाला वगैरे जॉईन झालो असेल. अरे बापरे, त्यांची घडी म्हणजे घट्ट. एकदम घट्ट होती आणि मी अत्यंत नवीन होतो. म्हणजे मी पहिला प्रयोग जो म्हटलं 3 दिवसात उभा राहिलो, त्या प्रयोगात मला विजय चव्हाण अक्षरशः हाताला धरून आणि प्रदीप पटवर्धन हाताला धरून सुद्धा फिरवत होते. पण ते मला जेव्हा येऊ लागलं, मला जेव्हा नाटक आलं, त्याच्यानंतर सुद्धा मला विजय चव्हाण याच्याकडूनच खरं तर लाफ्टरमध्ये किंवा लाफ्टर आल्यानंतर कधी वाक्य म्हणायचं हे सुद्धा मला त्यांनी खरं तर शिकवलं. ते प्रयोगातच शिकवलं ना. कारण तो जो एक लाफ्टर येतो, त्या लाफ्टर नंतर जर का तुमचं अजून एखादं लाफ्टरचं वाक्य असलं तर तुम्ही तो बरोबर लाफ्टरचा असं एक ग्राफ असतो, जो असा उतरायला लागला की तो खाली पडायच्या आत तुम्ही वाक्य तुमचं टाकायचं, तर तो तिथून पुढे अजून वरती जाणार. हा परत लईचा आणि सुरांचा आहे. त्यामुळे ते त्याचं एक करेक्ट पॉइंट आहे जिथे तुम्ही ते वाक्य टाकलं पाहिजे. तर आता हे त्यांनी शिकवलं, त्यामुळे खरं तर शिकलो. नाही तर तो म्हणू शकला सर मी 600 प्रयोग केले जायचे. नाटकाचे प्रयोग करायला लागल्यानंतर त्याच्यात प्रेक्षक ऍड होतात जे तालमीमध्ये नसतात. ते ऍड झाल्यानंतर काही बदलत जातात का गोष्टी, नवीन गोष्टी हाताला लागतात, असं काही होतं का? हो हो, खूप लागतं हाताला. म्हणजे जसं विनोदी नाटकांमध्ये त्या प्रेक्षकांच्या प्रतिसादांवरती नाटकाचा सूर जो आहे तो वर वर चढता होत जातो, तसंच गंभीर नाटकांमधले सुद्धा एखाद्या येणाऱ्या चुकचुक जे असते असं असतं, त्याच्यामुळे तुमचा पॉज वाढू शकतो. तुम्ही म्हणजे नाहीतर पटकन बोलण्याची सवय असते, पडलेला पुढचं वाक्य घेण्याची घाई असते, पण ती चुकचुक आल्यानंतर तिथे परत एखादी रिॲक्शन तुम्हाला मिळू शकते की जे म्हणून पुढचं वाक्य म्हणायचं आहे. आता ह्या अनेक गोष्टी ज्या आहेत ना त्या मिळत जातात. बऱ्याच वेळेला मी म्हटलं की तुम्ही ब्लँक झालेले असताना तेव्हा सुद्धा तुम्हाला खूप काही गोष्टी मिळतात. म्हणजे चारचौघी या नाटकात सुद्धा माझा एक घाट होता जिथे मी 2-3 वेळा ब्लँक झालो. पण तो ब्लँक झाल्यानंतर मला त्याच्यात एक वेगळी मूव्हमेंट सापडली, मला एक वेगळं लुक देण्याचं काय म्हणतात त्याला की मोटिवेशन सापडलं. सो मी ते तसं वाक्य सुद्धा मग मी तशा पद्धतीने लक्षात ठेवू लागलो की आपल्याला जिथे आपण अडतोय तिथे आपण प्रॉपर जर का थांबलो आणि एखादं लुक दिला आणि मग त्या लुकला अनुषंगून जर का तुम्ही वाक्य म्हटलं तर तो माझा जो घाट आहे तो सुकर होतो. सो मेनी अ टाइम्स people's reaction as it gives more meaning to your performance आणि एनहॅन्स करते परफॉर्मन्स. तसंच अनेक गोष्टी आहेत ज्या एनहॅन्स करतात. ओके, आता शेवटचे काही प्रश्न की चांगला नट बनण्यासाठी काय गुण असायला पाहिजे, शिक्षण असलं पाहिजे, काय वाचन असलं पाहिजे? वाचन तर इन एनी विच वेज असायलाच हवं. कारण मी जसं म्हटलं की मी सुरुवातीला काय होतो आणि मी आत्ता काय आहे याच्यामध्ये मला असं वाटतं की जे वाचन मी केलं असेल, मी काही असा वोरेशियस रीडर नाही, पुस्तकातला किडा नव्हे मी, पण मला कोणी काही सांगितलं तर ते मला वाचल्यामुळे, त्या गोष्टी मी पाहिल्यामुळे, अनेक सिनेमे पाहिल्यामुळे मला खूप काही मिळालं असेल जे मी कुठेतरी इन्कॉर्पोरेट करू शकलोय. त्यामुळे ती एक मोनोटनी तुमच्या पुरती का असे ना, पण ती जाऊ शकते, काही गोष्टी तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे वाचन, पाहणं, अवेअर असणं आजूबाजूला काय चाललंय, काय गोष्टी तुम्ही पाहण्याची आवश्यकता आहे, हे सगळं, या सगळ्याचा अभ्यास फार आवश्यक आहे नटासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे मूळ तुम्ही जी कुठली भाषा बोलत असाल ना, ती भाषा तुम्हाला नीट यायला हवी. मग तुम्ही त्याच्यात लहेजा ॲड करा, तुम्ही त्याच्यात ग्रामीण बाज ॲड करा, तुम्ही त्याच्यात अंग्रजाळलेला स्टाईल घ्या, काही घ्या, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोप्या पडू शकतात एखाद्या नटाला. त्यामुळे ते एक आवश्यक आहे. सुराचं ज्ञान आवश्यक आहे. तुम्हाला थोडंसं नृत्याचंही अंग आवश्यक आहे. मी म्हटलं तसं की तो जो एक म्हणजे वर्ल्ड्समध्ये चालणार आहात तुम्ही,
का तुम्ही एकट्यालाच पटापटा पटापटा पटा फिरणार आहात. या सगळ्या गोष्टी नटासाठी खूप आवश्यक आहेत असं मला वाटतं. संवेदनशील असणं आवश्यक आहे. दुसऱ्याविषयी सुद्धा म्हणजे स्वतःच्या कॉन्फिडन्स विषयी तो अविभाज्य घटक आहे. मला वाटतं नटाला अत्यंत कॉन्फिडंट असणं आवश्यक आहे, पण त्याच्या सहकलाकारावरती सुद्धा विश्वास हवा. म्हणजे त्यांनी असंच काय म्हणता का म्हणे की हा मला पाडण्याचाच प्रयत्न करेल. असं केलं तर तुम्ही तुमच्या पुरते नट बरे व्हाल, पण नाटक म्हणून ओव्हरऑल कदाचित ते फसेल सुद्धा. त्यामुळे ते सुद्धा फार गरजेचं आहे. यू शुड बी अलर्ट, यू शुड बी अटेंटिव्ह, यू शुड बी कीन टू नो फ्रॉम पीपल. आणि जर का कोणी एखादं सजेशन झालं तर त्याच्यावर सजेशन दिलं तर त्याच्यावर आधी विचार करून मग तुम्ही रिॲक्ट होणं नटासाठी आवश्यक आहे. यू कांट रिटॉर्ट इमिडिएटली की नाही मला पटत नाही, तर यू कांट ग्रो. तू तुझ्या कामाचं मूल्यमापन कसं करतोस? म्हणजे समीक्षा, आपल्याला मिळणारं समाधान, का प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया? त्याचा क्रम कदाचित उलटसुलट असेल, पण या तिन्ही गोष्टी आवश्यकच आहेत. आणि पुरस्कार हाही महत्वाचा भाग आहे त्याच्यातला एक. पण मी पुरस्काराला खूप नंतरचं स्थान देईन. पहिलं मला असं वाटतं की मी माझ्या समाधानासाठी नाटक करतो. समीक्षा सुद्धा आवश्यकच आहे, कारण त्यातून तुम्हाला काही गोष्टी कळू शकतात. आणि जसं तुम्हाला दिसतंय तेच लोकांना दिसलंय का, मी माझ्या मनात खूप रागावलोय पण तेच प्रेक्षकांना दिसतोय का मी रागावलोय. त्यामुळे ती समीक्षा सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. प्रेक्षकांची प्रतिक्रिया ती सगळ्यात महत्वाची. त्यांनी मला कसं आहे की मला मिळालंय समाधान काम करून, पण त्या प्रेक्षकांच्या प्रतिसादामुळे कदाचित मी उद्या अजून समाधानी होईन. म्हणजे कुठल्या अर्थाने की मी इम्प्रूव्ह करेन ना. मला एक प्रोत्साहनपर, जर का मला एक लाफ्टर मिळालं, एक टाळी आली, तर मला असं वाटलं की अरे याला टाळी येते म्हणजे माझं काम आवडतंय, म्हणजे समाधानी मी आहे, पण प्रेक्षकही समाधानी आहेत. त्यामुळे मी अजून काहीतरी याच्यात चांगलं केलं तर अजून प्रेक्षकांनाही आवडेल. त्यामुळे ह्या 3 गोष्टींना मी जास्त अर्थातच महत्त्व देईन याच क्रमाने. आणि मग पुरस्कार मिळाले तर परत एकदा ती एक टाळीच वाजली आहे. त्यामुळे इट विल ॲड डेफिनेटली, बट दॅट वोंट डिसाईड. अभिनेता म्हणून केलेल्या इतक्या वर्षाच्या प्रवासाने तुझ्यातल्या माणसाला काय मिळालं? जे मिळालं ते खूप मिळालं असं मला वाटतं. कारण मला तू विचारशील की काय उद्दिष्ट एक नट म्हणून किंवा सुनील बर्वे म्हणून, तर मला असं वाटतं की मला अत्यंत चांगला माणूस होण्याचं खूप काय म्हणतात त्याला की एक ओढ आहे त्याची. त्यामुळे त्या नट होण्याच्या प्रोसेसमध्ये किंवा या अख्ख्या माझ्या प्रवासामध्ये जी माणसं भेटली, मग ती बॅकस्टेज कलाकार असतील, ते सहकलाकार असतील, ते निर्माते असतील, ते कनिंग निर्माते असतील, स्वार्थी निर्माते असतील, या सगळ्यांनी मला माणूस म्हणून खूप घडवलंय. आणि माणसाची वेगवेगळी अंगसुद्धा किंवा रूपसुद्धा मला त्यांनीच दाखवलीत. आणि मग त्यातलं जे मला आवडलं नाही ते आपण करायचं नाही आहे हे मला शिकवल्यामुळे मला असं वाटतं की माझा जो प्रवास आहे चांगला माणूस होण्याकडचा, तो मला असं वाटतं की तो जरा अजून बरा होतोय, किंवा आय एम लर्निंग मोर व्हॉट नॉट टू डू अँड हाऊ टू बी अ गुड ह्युमन बिईंग. मला असं वाटतं की तुम्ही समाजात एका आहात जिथेही अशा वेगवेगळ्या वृत्तीची माणसं तुमच्या आजूबाजूला आहेत. चांगुलपणाविषयी मला असं वाटतं की चांगुलपणानं ही आता एक फक्त रिॲक्शनरी फॅकल्टी राहिलेली आहे. म्हणजे समजा समोरचा माणूस माझ्याशी चांगला वागला ना तरच मी चांगला वागतो, आणि तो चांगला वागेपर्यंत जवळजवळ एक 5-6 तुमचे एन्काउंटर्स होतात, पण तरीसुद्धा तुम्ही साशंकच असता समोरच्या माणसाविषयी. सो मला असं वाटतं की म्हणजे दरवाजात एखादा माणूस आलाय, त्यांनी काहीतरी विकायचा प्रयत्न केलाय मला, तर मी दरवाजा बंद नाही करून घेणार. मी त्याचं ऐकीन, मी त्याला सांगेन की बाबा मला नकोय. मग तो खूप
मला प्लीड करेल की कसं ही चांगली गोष्ट आहे, पण तरी सुद्धा आय विल हॅव टू बी गुड. आय कॅन्ट बी बॅड राईट फ्रॉम द बिगिनिंग. मला असं वाटतं की तो त्याचं काम करण्यासाठी आलाय. तो जर का मला फसवत असेल तर तो फसवतोय मला. मी फसला गेलो किंवा नाही गेलो तर याच्यात माझं मोठेपणा काहीच नाही. आय शुड बी व्हेरी नॉर्मल टू हिम. आय शुड लिसन टू हिम अँड आय शुड टेल हिम की आय कांट डू इट. मी नाही म्हटलं म्हणजे मी वाईट माणूस झालो नाही ना. द वे यू से द वे आय से इट मे बी मॅटर्स अ लॉट. सो आय वुड इनिशिएट गुडनेस. I would not wait for somebody to behave nicely with me and then I will behave nicely with him. So मला असं वाटतं. सो माझा प्रवास अजून चालू आहे. बट आय एम रिअली याच प्रवासाचा एक तू बोलत होतास आता निर्मात्यांविषयी आलेल्या बऱ्या वाईट अनुभवांविषयी आणि त्यातनंच तुला कुठेतरी निर्माता व्हावंसं वाटलं का? त्याचाच हा पुढचा टप्पा आहे की आपण काहीतरी बदल करूया या सगळ्या सिस्टीम मध्ये, असा तुझं काही? अजिबातच. हर्बेरियमचं काय? हर्बेरियम मागचा सिंपल हेतू आहे. मी तुला जसं मला उदाहरणं देताना आत्ता मला खूप डिफिकल्ट गेलं कुठल्या प्रकारची उदाहरणं, की नट म्हणून तुला काय वेगळेपणा तू केलास, किंवा तुला कशाचा अभ्यास करावा लागला का, किंवा काय तुला अट्रॅक्ट करतं नट होण्यातलं, नाटकातलं नट होण्यातलं. तर मला असं जेव्हा मी ते अख्खं म्हणजे ब्रॉडवेला बघितलं असेल, मी वेस्ट एंडला बघितले असतील, ही नाटकं पाहिल्यानंतर मला तो जो नट दिसतो आणि तो असा बोलतो आणि तो अजिबातच प्रेक्षकांसाठी काम करत नाही, तो नाटकासाठी म्हणून नाटक करतो आणि मग तो पल्लेदार वाक्य म्हणतो आणि मग तो तरीसुद्धा मला आवडतो. तो अत्यंत बुकिश संवाद म्हणतो, पण तो इतक्या पद्धतीने आणि त्यातली मॉड्युलेशन्स इतकी फॅन्टॅस्टिक असतात, इतकी कोरिओग्राफ्ड असतात ती मॉड्युलेशन्ससुद्धा, की मला असं वाटतं की असं काहीतरी आपल्याला करता यायला हवं, करायला मिळायला हवं. आणि ते आपल्याकडे करण्याची संधीच आम्हाला मिळाली नाही, कारण आपल्याकडे खूप अशी रिअलिस्टिक पद्धतीचीच नाटकं, दिवाणखान्यातलीच नाटकं इतकी घडत होती. आणि मग असं वाटतं की जेव्हा सतीश दुभाषी, दत्ताराम, मास्टर दत्ताराम, भक्ती बर्वे ह्या सगळ्यांना जी नाटकं मिळाली ती इतकी ग्रेट होती कदाचित त्याच्यात त्यांना ही संधी होती. श्रीकांत मोघे त्यांनी सुद्धा इतकं ग्रेट काम केलेलं आहे की मला असं वाटतं की मग ही नाटकं याला आमच्या पिढीला का नाही करता आली, आणि आमच्यासाठी का कोणी नाटकं लिहित नाही, किंवा ही नाटकं किती जणांनी वाचली असतील, मग ही नाटकं आपण ही व्हायला हवीत आत्ता. पण कोणी निर्माता तेव्हा धजावत नव्हता, कारण त्यांना शेवटी फायनली बुकिंग किती होणार आहे याच्यावरती सगळं गणित अडतं, प्रेक्षकांना आवडेल की नाही याच्यावरती सगळं अडतं. मला असं वाटलं की हे व्हायला हवं, ती जुनी नाटकं जी आहेत ना ती पुन्हा एकदा यायला हवी. त्याच्याबरोबरीने पुन्हा एकदा मी म्हटलं तसं की माणूस म्हणून जो एकमेकांविषयीचा विश्वास त्या काळातल्या स्थितीमध्ये, सामाजिक स्थितीमध्ये होता, तो सुद्धा मला भयंकर अट्रॅक्ट करायचा. मला असं वाटायचं की तेव्हा खूप एकमेकांवरती विश्वास होता. ते मित्रांचं खरंच भावांसारखे घट्ट मैत्री आताच्या काळात असते का, ती आता कमी होत चालली हळूहळू. तर ती मैत्री असेल, मग ते एखाद्या इरेला किंवा पेटून तो प्रोफेसर म्हणतो की मी बघ हिला तयार करतो फुलराणीला, असं कोणी आता करतं का? आता फक्त असेल तर त्याच्यामागे त्याचा काहीतरी वेगळाच हेतू असू शकतो. सो इथपर्यंत आता हे माणूसपणाचा ऱ्हास कदाचित होत गेलाय. सो ते सुद्धा मला कुठेतरी अट्रॅक्ट करत होतं. ते लिखाण आपल्याला सापडत नाही, ते क्राफ्टिंग आपल्याला दिसत नाही नाटकाचं म्हणून. मालिकांचे एपिसोड्स सारखे सीन्स असतात आणि मग एक नाटक नुसतं आपलं प्रोग्रेशन त्याचं होत राहतं. सो मला ह्या सगळ्यांचं अट्रॅक्शन आणि ही सगळी पुन्हा एकदा करून पाहण्याची खूप एक तीव्र इच्छा होती. आणि म्हणून तेव्हा मी वर्ल्ड स्पेस सॅटेलाइट रेडिओवरती एक कार्यक्रम करायचो, तो हा सुनील बर्वा, आणि त्याच्यामध्ये मला एक फ्री हँड होता की आय कुड थिंक ऑफ एन आयडिया अँड आय कुड प्रेझेंट इट ऑन द रेडिओ. सो मला ते असं वाटलं की अरे आपल्याला जे करायचंय ते करता येतं, मग आपण का नाही करून पाहावं. म्हणून मी खरं तर निर्माता झालो. आणि मला असंही वाटत होतं की मी समजा एखादी आयडिया एखाद्या निर्मात्याला सांगितली की तू हे कर, आणि जर का ते पडलं तर आयुष्यभराचं मला बर्डन राहील की अरे बापरे मी याचं एवढं नुकसान केलं. म्हणजे की आपणच जे होईल ते नुकसान आपलं, जे होईल ते, असं म्हणून मी निर्मिती क्षेत्रात आलो. बरं,
तोपर्यंत असंही झालं होतं की मी सुधीर भटांच्या सुयोगमध्ये काम करायचो. श्रीतशी सौ, हीच तर प्रेमाची गंमत आहे, इथं हवंय कोणाला प्रेम, हॅलो इन्स्पेक्टर, मी खूप नाटकांमध्ये काम केलं. त्यामुळे मला ती एकूण निर्मिती कशी होते किंवा त्याला काय काय गोष्टी बघणं आवश्यक आहे, बुकिंगचे आकडे, ते इकॉनॉमिक्स कसं वर्क होऊ शकते, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास एक अनाहूतपणे झाला होता, मुद्दामून केला नव्हता. सो असं वाटलं की आपण करून बघूया काय होईल. फार फार तर एक नाटक. आणि मी पहिल्यांदाच सांगितलं होतं, माझ्या पहिल्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की माझी इच्छा आहे की मला 5 नाटकं करायची आहेत. त्यांना यश मिळालं तर मी 5व्या नाटकापर्यंत पोचेन, नाही मिळालं तर मी पहिल्या नाटकानंतर माघार घ्यायची माझी तयारी होती. मी काही इथे प्रूव्ह करायला आलेलो नाही की सी व्हॉट अ ब्रिलियंट आयडिया, आणि नाही कशी होत मग रेटत राहीन. मला ज्या दिवशी असं वाटेल की हे माझ्या अंगावर पडतंय, मी घर गहाण टाकून मी कुठलीही गोष्ट करणार नाही. माझा प्रयत्न आहे म्हणून मी करून बघेन. मला नुकसान व्हायला लागलं तर मी तिथेच थांबेन, मग मी परत कधीतरी करेन. आणि मी ती सुरुवात केली. म्हणून मी खरं तर हर्बेरियम केलं, आणि हर्बेरियमची संकल्पना सगळीच माझी होती. ते अगदी त्याच्या टायटलपासून त्याला माझं शिक्षणही कुठेतरी उपयोगी पडले असं मला एक आनंद आहे. कारण मी बॉटनीचा विद्यार्थी होतो सेकंड इयरला, आणि त्याच्यात हर्बेरियम हे खूप महत्वाचं असतं. त्यामुळे तेच हर्बेरियमचा मी नॉस्टॅल्जिया अशी कॉइन करून मी तो उपक्रम केला, ज्यामध्ये मी आधी दिग्दर्शक निवडले आणि दिग्दर्शकांना सांगितले की तुम्हाला जे नाटक करावं असं वाटतंय जुन्या काळातलं ते नाटक तुम्ही करा. आणि त्याच्यात फक्त अर्थात मी काही गोष्टी सांगितल्या होत्या की जसं मला पुलंची नाटकं, आत्रेयांची नाटकं, दळवींची नाटकं, तेंडुलकरांची नाटकं यांचे महोत्सव होत राहतील आणि अनेक जण करतील, तर आपण जी नाटकं होतील किंवा ज्याला पुनरुज्जीवनाची शक्यता आहे अशी नाटकं निवडायची नाहीत. तर त्यांची सेकंड लाईन मधली जी नाटकं आहेत की जी नाटकं उत्तम होती, जी कदाचित चालली नाहीत पण ती आत्ता आली तर कदाचित लोकांना आवडेल, सो अशी नाटकं निवडायला सांगितली. मग ती 5 नाटकं झाली. याच्याविषयी मला अजून एक निश्चित आवर्जून सांगायला आवडेल की तो माझाच थॉट होता, पण मला असं वाटतं की आपल्याकडे डॉक्युमेंटेशनच्या बाबतीत ना खूप ढिसाळ आणि खूप आपण त्याकडे दुर्लक्ष करतो असं मला खरंच वाटायचं की कशाचंच नीट डॉक्युमेंटेशन नाही. आता इतकी जुनी नाटकं झाली, त्यामध्ये त्या कलाकारांचा अनुभव कसे होते हे कुठेच कोणी काही फारसं लिहून ठेवलेलं आढळत नाही, किंवा एखाद्या नटाचा ॲक्टिंगची प्रोसेस कशी होती याच्याविषयी. म्हणजे आता हे होतंय याचा मला आनंद एवढ्याचसाठी आहे की कुठेतरी याचं डॉक्युमेंटेशन होणं फार आवश्यक आहे. आणि मी त्याचं हर्बेरियमचं डॉक्युमेंटेशन करण्यासाठी मी त्याचं पुस्तकही पूर्ण केलं. माझे जे अनुभव होते ते मी सगळे त्या पुस्तकात लिहिलेले आहेत. आणि त्याच्या बरोबरीने मी कलाकारांना, दिग्दर्शकांना सुद्धा विचारलं की तुमचा अनुभव कसा होता. सी फायनली ते काहींना आवडेल, काहींना आवडणार नाही, आय लिव्ह इट टू देम, पण ते करून ठेवणं हे फार आवश्यक होतं. आज माझ्या लक्षात आहे, उद्या 20 वर्षानंतर कदाचित लक्षात राहील न राहील, पण काही फार छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा त्याच्यात लिहिलेल्या आहेत मी. त्यामुळे ते डॉक्युमेंटेशन केलं याचा मला खरंच खूप आनंद होतो. आणि त्याच्यासाठी अर्थात मी मंदार जोशीचं पण नाव घेईन, कारण त्यांनी माझ्याकडे मागे लागून त्यांनी ते पुस्तक करून घेतलं. आता तू एक मध्ये जो उपक्रम केला होतास त्याच्याविषयी सांग की परदेशातली नाटकं पाहण्यासाठी तू सगळ्या डिरेक्टर्सना घेऊन गेला होतास, आणि आता ते पाहून आल्यानंतर मला त्याला उपप्रश्न म्हणून विचारायचंय की तुला काय तिथलं इथे हवंय, किंवा हे आपल्याकडे जास्त चांगलं आहे, काय तुलनात्मक काय तू सांगशील? नक्की. दिग्दर्शकांना तिकडे घेऊन जाण्याचा उद्देशच तो होता की जेव्हा आम्ही अमेरिकेचा दौरा केला, लंडनला गेलो काही कामासाठी, तेव्हा तिथली नाटकं जाऊन पाहिली ब्रॉडवेला किंवा वेस्ट एंडला. आणि त्या नाटकांमधला जो दिमाग होता, त्यातला जो मॅग्नेट्यूड होता, आणि त्यातली दररोज प्रयोग करणं आणि तो प्रयोग हाऊसफुल होणं, आणि तरीसुद्धा त्याच पद्धतीने ते नाटक करत राहणं, हे सातत्य त्यांचं, या सगळ्या गोष्टींनी मी खूप भारावून गेलो. म्हणजे त्यांचं मुळात कसं आहे की त्या नाटक या गोष्टीकडे बघण्याचाच दृष्टिकोनच कदाचित वेगळा आहे. की ते नाटक करताना संहिता वगैरे तयार झाल्यानंतर ते 6 महिने एखादं थिएटर अख्खं ताब्यात घेतात. त्या थिएटरमध्ये त्यांना पाहिजे तसे चेंजेस करून अख्खा सेट तो तिकडे उभा करतात, आणि त्याच ठिकाणी ते नाटक
अनेक वर्ष पुढची चालतं. त्यांचं गणित कसं वर्क होतं याच्याविषयी मला एक अजून वाटलेलं कुतूहल आहे की हाऊ डू दे प्लॅन. म्हणजे हे प्रोजेक्ट जे करतात, समजा आपण प्रोजेक्ट म्हणूया, ते नाटकाचं प्रोजेक्टचं बजेट ते काय त्यांच्या डोळ्यासमोर असतं आणि मग ते कसं परत येईल याचं त्यांचं काय कॅल्क्युलेशन असतं. मला खूप अप्रूप आहे त्या रंगभूमीविषयी. मला त्याचं इकॉनॉमिक्स कसं वर्क होतं याच्याविषयी एक खूप कुतूहल आहे. कारण एखादं थिएटर जे असतं ते 6-7 महिने बंद असतं आणि नंतर तिकडे एखादं प्रोडक्शन येतं, अल्लादीनसारखं किंवा लायन किंगसारखं किंवा ल मिझराबलसारखं, आणि ते प्रोडक्शन अनेक वर्ष चालू राहतं. पण मग ते जेव्हा प्लॅन करतात एखादं नाटक करण्याचं, तेव्हा त्यांच्या मागे त्यांचं ध्येय काय असतं, त्यांचा गोल काय असतो, त्यांना ते त्याचं इकॉनॉमिक्स कसं वर्क करतात की हे 5 वर्षांचं प्रोजेक्ट आहे, मग 5 वर्षात आपल्याला इतके पैसे परत आले पाहिजेत, मग किंवा काय ते चालेल न चालेल याची किती पॉसिबिलिटी असते, ते किती अज्युम करतात आणि ते कितपत खरं ठरतं वगैरे, या सगळ्या गोष्टी मला खूप अट्रॅक्ट करतात. त्यांचं स्टेज कन्स्ट्रक्शन जे आहे किंवा सेट उभं करणं जे आहे ते इतकं ग्रेट असतं. त्यांचा जो दिमाग असतो, त्यांचं जे ती पल्लेदार वाक्य म्हणणारी रिहर्स्ड पोरं असतात, त्यांचे जे अंडरस्टडी असतात, जे ऑल्टरनेट शोज करतात, ते कसे, ती अख्खी प्रोसेस रिहर्सलची काय असते, त्यांचे ते डान्सेस कसे कोरिओग्राफ होतात, ते जेव्हा विंगेत आतमध्ये जातात. म्हणजे मी वॉर हॉर्स नावाचं एक नाटक बघितलं होतं, जी स्टीव्हन स्पिलबर्गची फिल्म आहे आणि ती कम्प्लिटली वॉर फील्डवरची फिल्म आहे. ती फिल्म अख्खीच्या अख्खी त्यांनी स्टेजवरती माझ्यासमोर उभी केली. तरी बघायला लोक जातात. अरे बघायला जातात म्हणजे तिकीट मिळत नाही इतकं. सो हे सगळं भयंकर अमेझिंग आहे. म्हणजे तुमचे डोळे मोठे होतातच. कधी कधी असंही होतं की त्यांची भाषा तुम्हाला कळत नाही. म्हणजे आता त्या वॉर हॉर्समध्ये ते बऱ्याच वेळेला काही फ्रेंचमध्ये सुद्धा बोलतात, काही जर्मन बोलतात, असं बरंच काही काही आहे त्याच्यात, तुम्हाला कदाचित कळत नाही. पण ती म्हणजे आता त्याच्या फार्मयार्डमध्ये किंवा त्याच्या फार्ममध्ये जी पक्षी आहेत ते मेकॅनिकली ऑपरेटेड, म्हणजे सायकलचं जे थिअरी असते त्याप्रमाणे ते कबूतर किंवा ते डक किंवा तो स्वान किंवा ती बकरी ते चालवत नेतात. म्हणजे एक माणूस असतो जो ती ऑपरेट करतोय. म्हणजे तुम्हाला दिसतोय की तो माणूस ऑपरेट करतोय, पण थोड्या वेळानंतर तुमचं त्या माणसाकडे लक्ष जात नाही. तुम्हाला ते बदकच अचानक मध्ये आलं आणि घरात येऊन परत बाहेर गेलं असं दिसतं. इतकं त्याचं वर्किंग करतात. सो हे मला खूप आवडतं आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे यायला हव्यात असं मला खूप वाटायचं. तसंच मला आणखीन वाटतं की त्यांचे ते लाईट्स आणि त्या सगळ्या गोष्टी इतक्या कन्सिल्ड असतात. त्यांच्या खाली तो त्यांचा जो काय म्हणतात त्याला कॉयर बसलेला असतो, सगळे म्युझिशियन्स बसलेले असतात आणि ते राईट फ्रॉम द बिगिनिंग, तिसरी बेल किंवा वॉट एव्हर जे म्हणत असतील ते, तिथून ते म्युझिक सुरू होतं ते नाटकाच्या शेवटापर्यंत. सगळे पानं पलटताना तुम्हाला वरती बसलेलं असतं ते दिसतात की ते पानं पलटतात, ते व्हायोलिन वाजवतात, त्यांचे पीस, आणि त्याच्यावरती करेक्ट कोरिओग्राफ केलेलं नाटक जे त्यांना दिसत नाहीये वरती काय चाललंय, पण दे आर शुअर की हे झाल्यानंतर या टाइमला मला 1 2 3 4 सुरू होतात, तिकडे वरती त्याप्रमाणे दृश्य बदलतं. हे जे आहे ते फार ग्रेट आहे, फार ग्रेट आहे. आणि ते मला असं वाटत होतं की आपण पाहायला हवं. काय मी दिग्दर्शकांना जेव्हा सांगितली ही कल्पना, कारण विजय केंकरे, मी, मंगेश कदम आम्ही पाहिलं होतं, पण मला असं वाटलं की प्रतिमाने पण कदाचित एखादं मला वाटतं ब्रॉडवेवरचं नाटक पाहिलं होतं, पण मला असं वाटलं की आपण ह्या दृष्टीने एक स्टडी टूर म्हणून जाऊया आणि आपण एक 10 दिवस तिकडे राहू. त्याच्यात 5-7 नाटकं जी आपल्याला पाहता येतील तर आपण ती पाहू आणि त्यांनी आपल्याला काय करता येईल ते आपण करून. माझं असं म्हणणं नाही की तसं आपण लगेच नाटक करून पाहिलं पाहिजे, पण निदान विचारांची जी आपली एक कक्षा आहे ती आपण रुंदावण्याची आवश्यकता आहे. फक्त दिवाणखान्यातच आपण जो करतोय किंवा नुसतं एक कोणीतरी एक तोमी नव्हेजमध्ये एक फिरता रंगमंच वापरला, त्यानंतर रानभूलमध्ये मला वाटतं तो वापरला, त्यानंतर आपण तो वापरणंच बंद केलं. अर्थात म्हणजे मला आपल्या रंगभूमीचं आवडतं हेच की आज माझा दीनानाथला प्रयोग असतो, माझा उद्या बालगंधर्वला असतो, 4 दिवसानंतर माझा नागपूरला प्रयोग असतो. हे जे एक मोबाईल थिएटर आहे किंवा आपण जे अशा पद्धतीने सुंदर पद्धतीने सगळीकडे फिरत ते नाटक गावोगावी नेतो,
ती अर्थातच ती एक वेगळी खासियत आहे आपल्या नाटकाची आणि तो वेगळेपण आहे आपल्या नाटकाचा. आणखीन एक गोष्ट अशी आहे की आपण खूप वैविध्यपूर्ण नाटकं करतो, वेगवेगळ्या विषयांवरची नाटकं करतो, जितकी कदाचित त्यांच्या रंगभूमीवर होतच असतील की नाही याविषयी मला शंका आहे. म्हणजे एक कॉमेडी चालू असेल, एक सिरियस नाटक चालू असेल किंवा एक शेक्सपियरन नाटक चालू असेल, पण अजूनही ते अडकलेले आहेतच. त्यांच्याकडे नवीन संहिता तयार होणारे स्क्रिप्ट्स तशा कमी आहेत. ते ऑफ ब्रॉडवे किंवा अशा ठिकाणी होत आहेत. मी अनफॉर्च्युनेटली इतकं बघू शकलो नाही ऑफ ब्रॉडवे किंवा ऑफ वेस्ट एंड, म्हणजे प्रायोगिक रंगभूमी जी म्हणतात तशी. पण त्यांच्याकडेही होत असणार. पण आपल्याकडे कमर्शियल सेटअपमध्ये आपण प्रायोगिक रंगभूमीवरची नाटकं सुद्धा करतो, जे कदाचित तिकडे होत नाही. सो आय एम सो हॅपी अबाउट माय थिएटर. बट आय फील की या गोष्टीसुद्धा आपल्याकडे इन्कॉर्पोरेट होण्याची आवश्यकता आहे, जे मला मोठ्या प्रमाणात हॅमलेट या नाटकात पाहता आलं. कारण हॅमलेट नाटकामध्ये पडदा जिथपर्यंत उघडतो तिथपर्यंतचा सेट, तो सुद्धा ह्यूज, 9 फुटांपुरतं रिस्ट्रिक्टेड नाही, मर्यादित नाही, असं ह्यूज सेट लागला आहे. त्या सेटवरती ती शेक्सपियरियनच माणसं आहेत, म्हणजे ती पात्र. पण तो हॅमलेट असेल, क्लॉडियस असेल किंवा अजून जे काही नावं आहेत, गर्ट्रूड वगैरे अशी नावं प्रोनाऊन्स करायला सुद्धा त्रास होतो. पण ही पात्र, पण एक नाटक मला माझ्या भाषेतलं, परदेशी नाटक अडॅप्ट केलेलं, पण माझ्या भाषेत अडॅप्ट केलेलं नाटक मला पाहता आलं आणि त्याचा एक मॅग्निट्यूड मला दिसला. सो मला असं वाटतं की ते होणं फार आवश्यक, गरजेचं आहे. मला एक वेगळाच प्रश्न की नाटक हे माध्यम आहे मेक बिलीव्हचं, म्हणजे आणि तू जे म्हणतोयस ते की ते जास्तीत जास्त खूप जास्त रिअलिस्टिक करायचा प्रयत्न करतात आणि आपल्याकडे आपण मिनिमल याच्यामध्ये करतो आणि प्रेक्षकांना त्यांची इमॅजिनेशन वापरायला भाग पाडतो. तर हा मेजर फरक तुला नाही वाटत का दोन्ही मधला, की आता बदक दिसलं पाहिजे असं आपल्याकडे नसतं? बरोबर. हा, पण ते आपण इमॅजिन करतो ना, म्हणजे ते मायन्यूट डिटेल्स मध्ये जातात आणि ते करून बघतात. तसंही आपण करून बघायला पाहिजे ना. सगळंच आपण म्हणजे हे मला असं वाटतं की आपण एक्झॅक्टली म्हणजे आपण ते प्रयत्नही करून पाहत नाही का प्रयत्न करून पाहू नयेत आपण. म्हणजे सई परांजपेनी 2 बोके स्टेजवरती माणसांच्या रूपात आणले जास्वंदीमध्ये, असा प्रयत्न का नाही आपल्याकडे होऊ शकत? वाय आर वी लिव्हिंग इट दॅट हाफ वे? वी शुड ट्राय इट. ते करून बघायला पाहिजे, तशा गोष्टी करायला पाहिजेत. ज्या काही गोष्टी आपलं सगळं तिकडेच तर घोडं अडतं ना, की आपण विचार याचा करतो की याचे रिटर्न्स किती मिळणार आहेत आणि ते इमिडिएट रिटर्न्स किती आहेत. म्हणजे आज मी नाटक केल्यानंतर, त्याची सुरुवात झाल्यानंतर माझं 1.5 महिन्यात माझं नाटक उभं राहिलं पाहिजे आणि मला खर्च वाढतो. असं काय करतोस? ते परत येण्यासाठी मला इतके दिवस लागतील. मग ते सगळं त्या खर्चावरतीच अवलंबून आहे. दुसरं मला असंही वाटतं की शेवटी काय, नाटक ही एक जिवंत कला आहे. मी तेव्हा हरबिरमच्या वेळेला जेव्हा 300 रुपयाचं तिकीट केलं होतं तेव्हा सुद्धा लोकांनी खूप त्याच्याविषयी आरडाओरडा केला होता की कसं परवडणार मराठी माणसाला वगैरे. मान्य आहे, परवडणार नाही. पण प्रत्येक मराठी माणसाला पहिल्या रांगेतच जर का बसायचं असेल तर त्याला काहीतरी एक प्रीमियम त्याचं द्यावंच लागेल. मला जर का 50 रुपयाचं तिकीट परवडते आणि मला नाटक बघायचं तर मी 50 रुपयात बघेन. मला जेव्हा इथे आलेलं एक मोठं नाटक, त्याची तिकीटं खूपच आवड हवी होती, पण मला ते नाटक बघायचं होतं, तेव्हा मी ते मागच्या रांगेत बसून बघितलं होतं. मला ते नाटक बघायचं आहे ना, का मला पहिल्या रांगेत बसून मी बघितल्याचा दिमाग किंवा मिजास मिरवायचे. मला वाटतं की ते काही कारण मला इतकं पटत नाही. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की आपण तिकिटांचा दर हा फक्त आपल्याला प्रेक्षकांना परवडतंय याच्याच बेसिसवर ठरवणार आहोत की एकूण प्रोडक्शन, त्याचं सेटअप किती आहे, त्यात किती माणसं तिथे जिवंत काम करतायत, याच्यावरती सुद्धा ठरवणार आहोत. म्हणजे थिएटरमध्ये तुम्ही जाता जेव्हा 250 रुपयाचं तिकीट देता रविवारी, 350 आणि 750 रुपयांपर्यंत सुद्धा देता, तेव्हा 1-2 माणसं तिकडे तुम्हाला खुर्ची दाखवण्यासाठी आणि 1 माणूस तिकडे ऑपरेट करण्यासाठी एवढीच माणसं असतात. उत्तम AC असतो. परत बाहेर आल्यानंतर कॅन्टीनमध्ये तुम्हाला लुटतात. हे सगळं तुम्हाला लक्षात येत नाही का? नाटकालाच येताना तुमच्या काय हे लक्षात येतं की अरे मी 300 रुपयाचं तिकीट दिलं, 500 रुपयाचं तिकीट दिलं, 800 रुपयाचं तिकीट दिलं. वेअर नाटकाच्या वेळेला तिकडे 25 माणसं स्टेजच्या मागे आणि स्टेजच्या समोर तुमच्यासमोर एक जिवंत कलाकृती
सादर करण्यासाठी झटत असतात. जिथे एखादा क्यू म्युझिकचा चुकला तर त्या नटाचा हार्टफेल होईल की काय इतकी परिस्थिती निर्माण होते. विंगेत गेल्यानंतर त्याला जेव्हा ब्लॅकआउटमध्ये चेंज करून परत पुढच्या सीनला यायचं असतं आणि आतमध्ये ड्रेसमन नसतो, तेव्हा त्याची होणारी धावपळ, तेव्हा त्याच्या येणाऱ्या जीवाशी येणारी ती वेळ, तो सगळंच पणाला लावतोय. तो म्युझिक क्यू देणारा सुद्धा, म्हणजे आमच्या परवा प्रयोगाला अमर फोटो स्टुडिओच्या, त्याचा लॅपटॉप जो आहे तो अचानक अपडेटच करू लागला आणि बंद झाला. आणि बऱ्याच गोष्टी म्युझिकवरती घडणार होत्या, ब्लॅकआउट्सवरती म्युझिक होतं ते सगळं. तर तो बिचारा पोरगा आतमध्ये आला तर मला त्याची दया आली. तो इतका घाबरला होता की आता काय, कसं जाईल नाटक पुढे. म्हणजे त्याचा जीव लागलाय ना तिथे, अरे त्याला काहीतरी तुम्ही प्रीमियम द्याल की नाही. सो फायनली अ लाईव्ह परफॉर्मन्स साठी तुम्ही काचकूच करू नये असं मला वाटतं खरंच प्रेक्षकांनी. चांगलं जर का नाटक असेल, चांगलं कोणीतरी करत असेल प्रयत्न, तर त्याला तुम्हाला झेपेल तो पाठिंबा द्या ना. तुम्ही 50 रुपयाचं तिकीट काढून पाठिंबा द्या, पण द्या. थँक्यू सुनील. थँक्यू सो मच. वंडरफुल टू हॅव यू.